सकडांके नमस्कार हाव निहारिका शणै बेंगळूर श्री काशीमठातुन ललितास कराल सर्पसंदष्टा रक्षिता येन बालिका साक्षात् धन्वंतरी देवं भुवनेन्द्रं नमाम्यहं। ह्या श्लोक भुवनेन्द्र अष्टकातुलन अमगेल स्वामी भुवनेन्द्र तीर्थ स्वामीले आयुर्वेदांत निष्णाताक ह्या श्लोक एक निदर्शन एक नवायत ಚೆಲ್ಲಿಯಕ अत्यंत विषपूरित सर्पान चाबून असताना तांगेले आयुर्वेदा शक्तीन त्यांनी त्या ಚೆಲ್ಲಿಯಕ गुण कललस आमगेले अत्ता वर्तमान पीठाधीश श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामीले मार्गदर्शनारी बेंगळूर श्री काशी मठ अंतो अनेक सामाजिक सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम मस्ती विजृंभणेरी वैभवारी चलतास तशी स्वामील आज्ञेन आम्ही एक उचित आरोग्य तपासना शिबिर आयोजन कललस आता जनाल फूड हॅबिट्स आन लाईफस्टाईल आन जनाले आरोग्य क्षीण दत्तास आमगेल जनाले आरोग्य अभिवृद्धीकोस्कर ह्या शिबिर आयोजन कला। ह्या शिबिर ऑक्टोबर 1 तारीखेक सकाळी 9:30 तुलन दनपार 1:30 गंटयस जनाला विनंती ह्या शिबिराचे सदुपयोग करून घेऊ का म्हणून ताकाच विसरू नकाची ऑक्टोबर 1 तारीखेक। धन्यवाद।